नमस्कार. IPL चा रणसंग्राम 2022 या कार्यक्रमात मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. येस फ्रेंड, IPL पुन्हा आलंय आणि तेही भारतात. सुचिरित, मागच्या वर्षी आपण बघितलं की थोड्या मॅचेस इंडियात झाल्या होत्या पण परत बाहेर गेलो होतो आपण. पण या वर्षी मला असा विशेष अभिमान आहे कारण ते घडणार आहे सगळं महाराष्ट्रात. लीग मॅचेस 70 मॅचेस आपण महाराष्ट्रात खेळणार आहोत. आणि जसं म्हणतात ना, पुणेकरांना एक जाज्वल्य अभिमान असतो, तोही मला आहे बरं का. कारण पुण्यामध्ये 15 मॅचेस खेळणार आहोत. पुण्याच्या गहुंजे स्टेडियम वरती निव्वळ 15 मॅचेस बघायला मिळणार आहे. काय सांगशील, मजा येणार आहे एकंदरीत? अरे भरपूर मजा येणार आहे, कारण प्रत्यक्षात स्टेडियमवर जाऊन 15 मॅचेस पुणेकरांना बघायला मिळणार आहेत. आणि बाकी महाराष्ट्रातली लोक मुंबईमध्ये असतातच. 4 स्टेडियम, पुणे आणि मुंबई. थोडं मुंबईच्या स्टेडियम विषयी सांग ना. मुंबईला आपण यावर्षी IPL 3 स्टेडियमला बघणार आहोत. वानखेडे स्टेडियम, ब्रेबॉर्न स्टेडियम आणि DY पाटील स्टेडियम. आणि पुण्यातलं तर गावंजे आहेच. अगदी बरोबर. 4 स्टेडियम एकंदरीत आहेत, जसं तुम्ही आत्ताच ऐकलं. त्यातल्या 2 स्टेडियम वरती 20 मॅचेस आहेत आणि 2 स्टेडियम वरती 15 मॅचेस आहेत. आपण त्याविषयी डिटेल चर्चा करणारच आहोत. पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे, 26 म्हणजे आजपासून 26 तारीख ते 29 मे जवळपास 70-75 दिवस हा रोज दंगा असणार आहे. लक्षात असू द्या, शनिवार आणि रविवार तुम्हाला 2-2 मॅचेस आहेत. डबल हेडर देखील बघायला मिळणार आहेत. तेच उद्या होत आहे, कारण पहिलाच दिवस आहे. आज एकच मॅच असणार आहे, उद्या लगेच 2 मॅचेस आहेत. काय सांगशील त्याबद्दल? आजची मॅच म्हणजे डिफेंडिंग चॅम्पियन आणि मागच्या वर्षीचे फायनलिस्ट CSK आणि KKR. मजा येणार आहे या मॅच. अगदी खरं आहे, त्या मॅच कडे आपण येणारच आहोत. जसं तू म्हणतोयस की तुझी ही लाडकी लीग आहे, तर मला तुझ्या लाडक्या लीग विषयी काही प्रश्न विचारायचे आहेत. देशील उत्तर? जरूर. पण मग मी तुला प्रश्न विचारणार. हो अगदीच, काहीच हरकत नाही. ओके, चलो लेट्स स्टार्ट. बघूया तुझा अभ्यास आणि होमवर्क किती झालेला आहे. प्रश्न तुम्ही नीट ऐका. तुम्ही सुद्धा उत्तरं दिली तर तुम्हाला देखील काही प्राइज मिळू शकतं. खालती कमेंट्स मध्ये तुमची उत्तरं टाकायला हरकत नाहीये. सुरू करूयात? जरूर, पक्का. मला सांग की ह्या टोटल IPL मध्ये आतापर्यंत सर्वात जास्त रन्स केलेला बॅट्समन आणि त्याचे रन्स किती आहेत? सर्वात जास्त धावा केलेला मला वाटतोय भारताचा, मला कन्फर्म सांग. यस, हा आहे भारताचा आधीचा कप्तान विराट कोहली असावा. परफेक्ट. आणि रन्स 6200 पेक्षा जास्त आहेत, एवढं तर पक्का आठवत आहे मला. येस, फॉर युअर इन्फॉर्मेशन आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, 6283 धावा त्याच्या आहेत. अक्षरशः कुठल्याच रे त्यांनी. पण माझ्याकडे एक प्रश्न आहे आता तुझ्याकडे. नक्की पक्का उत्तर पाहिजे. सर्वाधिक चौकार कुणी मारलेत IPL मध्ये आजपर्यंत? बाउंड्रीज म्हणशील तर तो लेफ्ट हँडर आहे. लेफ्ट हँडर आहे म्हटल्यानंतर तुमचे असे सगळे लगेच टाके जुळवायला सुरुवात केली असेल. पण तो इंडियन लेफ्ट हँडर आहे आणि त्याचं नाव आहे शिखर धवन. अनपेक्षित माहिती आहे, पण शिखर धवन आहे. टोटल मित्रांनो त्यांनी 654 बाउंड्रीज मारलेल्या आहेत. क्या बात आहे. आता मला सांग, मॅक्झिमम सिक्सेस कोणी मारले? हा सोपा आहे. हा प्रश्न सोपा आहे. तोही डावखोरा आहे आणि घणाघाती हल्ला करतो तुमच्या गोलंदाजीवर, असा आहे. अँड दॅट इज क्रिस गेल. पण एक सॅड न्यूज आहे, त्याला या वर्षापासून आपण बघणार नाही आहोत मैदानात. तो असणार आहे पण डगआउट मध्ये, प्लेयर्स म्हणून तो नाहीये. बरं चल, माझ्या बाजूने एक प्रश्न. सर्वाधिक नाबाद बारी कुणी खेळलेली? अच्छा, मॅक्झिमम रन्स इन एन इनिंग IPL मध्ये. मॅक्झिमम रन्स हा प्रश्न मला तू उगाच विचारलास. मी काही अगदी सच्चा पुणेकर आहे आणि हे पुण्यातच घडलंय, ते आमच्या स्टेडियम वरती घडलंय. आणि ह्याच तुझ्या माणसाने ज्याने सिक्सेस लावले तेवढे सारे त्यांनीच केले होते. 175. नको केलं रे. माझ्याकडे पण 2 बॉल आले, अजून माझ्या घरी येत ते. शाबाश. सर्वात जास्त विकेट कोणी घेतलेले आहेत IPL मध्ये आज तक? सर्वात जास्त विकेट्स असं म्हणतो आपण की भारतात आहे म्हटल्यानंतर स्पिनर्स दंगा करतील, स्पिनर्स विकेट काढतील. पण तसं नाहीये. आमचा एक असा माणूस होता की तो आडवी गोलंदाजी करायचा. आडवी म्हणजे हात त्याचा खाल्ले यायचा. मलिंगा लसित मलिंगाने सर्वात जास्त विकेट्स काढलेल्या आहेत. त्याही 170 विकेट्स त्यांनी काढलेल्या आहेत. मला वाटतं आता बास करूयात आपण हे सिलसिला, कारण आपण दिवसभर खरंच मगाशी म्हटलं त्याप्रमाणे खेळू शकू. थोडंसं येऊया मित्रांनो आजच्या मॅचकडे. येस, पहिली मॅच आहे. पहिली मॅच आपल्याला आज बघायची आहे. 7:30 वाजता चालू होणार आहे, त्यामुळे मिस करू नका. आणि हा शो तुम्हाला बघायला मिळतोय, तुम्ही आता बघताय 4 वाजल्यापासून आपण रोज तुमच्या भेटीला येणारच आहोत. ज्या दिवशी 2 मॅचेस असतील त्यावेळी सकाळी 11 आणि मग 4 अशा दोन्ही वेळेस येणार आहेत, जे की उद्या घडणार आहे, तुम्हाला मी सांगतो. तर आजची मॅच आहे CSK KKR. दोन्ही कॅप्टन विषयी बोलूयात.
दोन्हीकडे नवीन कॅप्टन्स आहेत. लक्षात घ्या, खरं IPLच्या प्रथेप्रमाणे मागच्या वर्षीचे फायनलिस्ट असतात त्यांची पहिली मॅच होणार आहे आणि हेच दोघं फायनलिस्ट होते. तर थोडंसं बोलूयात कॅप्टन विषयी. येस, मी पहिल्यांदा CSKच्या कॅप्टनशिप बद्दल थोडासा बोलणार आहे. MS धोनी कॅप्टन असणार असं सगळ्यांना वाटलं होतं, पण त्यांनी आयत्या वेळेला एक सुंदर प्रकारचा असा आश्चर्यकारक प्रकार करून टाकलाय की त्यांनी IPL सुरू व्हायच्या काहीच दिवस आधी अनाऊन्स केलंय की मी माझी कॅप्टनशिप देतोय रवींद्र जडेजाकडे. रवींद्र जडेजा हा आता नवीन कॅप्टन आहे. आपल्याला अजून माहीत नाही की IPL मध्ये तो कसा कॅप्टनशिप करू शकेल, कारण त्यांनी इंडियाची IPL मधली कधी कॅप्टनशिप केलेली नाहीये. पण धोनी अवेलेबल आहे त्याला कुठल्याही सजेशन्स करता. शिवाय तो ऑलराऊंडर असल्यामुळे बॅटिंग, बॉलिंग आणि सर्व कंडिशन्सला तो चांगला जाणून आहे. खूप एक्सपिरियन्स प्लेअर आहे. भरपूर त्यांनी इंटरनॅशनल आणि IPL खेळलेली आहे. त्यामुळे अनुभवाचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि कधी त्याला काही अडचण आली तर तिकडे द मास्टर ऑफ कॅप्टनशिप धोनी मागे उभा आहे. येस, आता येऊयात पुढच्या कॅप्टनकडे. पुढचा कॅप्टन नवीन मी म्हणणार नाही, पण कॅप्टन म्हणून या टीमसाठी नवीन व्यक्ती आहे. कॅप्टनशिप त्यांनी केलेली आहे त्याचं नाव श्रेयस अय्यर. त्याच्याविषयी थोडंसं सांगायचं आहे मला तुम्हाला सर्वांना की स्वतः त्याने हा एक्सपिरियन्स घेतलेला आहे. ही कॅन कोप अप टू दॅट सिच्युएशन. थोडंसं ज्यावरती डोक्यावरती प्रेशर असतं, ज्यावेळेस खांद्यावरती ओझं असतं, त्यावेळेस हा स्वतःची पूर्ण ताकद लावतो आणि त्यामध्ये बेस्ट देतो. त्याकरता श्रेयस अय्यरचं नाव हे नेहमीच घेतलं जातं. आपण विचार करूयात आजची मॅच जी होणार आहे, जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ती वानखेडे स्टेडियमवरती आजची मॅच होतीये. थोडंसं विकेटवरती आपल्याला इथे बोलायला हवं वानखेडेच्या बद्दल. पुणे आणि मुंबई या दोनच मैदानांवरती मॅचेस होणार आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की मुंबईला ही जास्त करून काळी माती नसते, लाल माती असते. आणि पुण्याकडे जसं तुम्ही याल घाटावरती, तशी ही माती जी सॉईल असते तिचा रंग बदलत जातो, त्याचं टेक्स्चर बदलतं, त्यामुळे विकेट्सवरती देखील परिणाम पडतो. काय वाटतंय आजचं विकेट कसं खेळेल? आजचं विकेट आता परत रेड सॉईल विकेट तर आहेच, परंतु वानखेडेचं विकेट हे थोडं नाही म्हटलं तरी बॅटिंगला सपोर्ट करणारं विकेट राहिलेलं आहे. त्यामुळे बॅट्समन थोडे जास्त खुश असतील आणि बॉलर्सना थोडी जास्त काळजी घ्यावी लागेल. जाऊयात पुढे आता प्लेइंग 11 वरती. CSKची सुरुवात आज तू केली होतीस तुझ्या रवींद्र जडेजाने. तर मला सांग, तुझी प्लेइंग 11 आज तुला काय वाटते? चेन्नईची प्लेइंग 11 मला वाटतंय ऋतुराज गायकवाड, डेव्हन कॉन्वे सुरुवातीला. वन डाऊन येईल रॉबिन उथप्पा, अंबटी रायडू एक्सपिरियन्स तो तर आहेच, रवींद्र जडेजा कॅप्टन, MS धोनी. त्यापुढे शिवम दुबेला चान्स मिळण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. नंतर क्रिस जॉर्डन, राज्यवर्धन हंगरगेकरला चान्स मिळू हे शकतो, खूप महत्वाचं नाव आहे, नवोदित खेळाडू. Yes. आणि मग ॲडम मिल्ट तर आहेच. ओके, अशी साधारण बॉलिंग लाईनअप असेल. बघूयात, मला जी KKRची आज साईट वाटते, KKR काय आज प्लेइंग 11 असेल, कोण 11 लोक आज मैदानात उतरतील. सुरुवात ते करतील डावाची व्यंकटेश अय्यर, पूर्वन बॅट्समन आहे. व्यंकटेश अय्यरनीच ओपन केलं पाहिजे, दुसरं ऑप्शन त्यांच्याकडे आहेत पण ते जाणार नाहीत मला वाटतं. आणि तेच योग्य राहणार आहे. व्यंकटेश अय्यर बरोबर नितेश राणा ही ठरलेली जोडी आहे. नितेश राणाने आजपर्यंत ओपन नक्कीच केलेलं आहे, त्यामुळे त्याचा अनुभव देखील तेवढाच चांगला आहे. हे दोघं जण ओपन करतील. 3 नंबरला स्वतः कर्णधार श्रेयस अय्यर, आणि त्यांनीच यावं, कारण मला असं वाटतं जेव्हा तुमचा सर्वात बेस्ट बॅट्समन असतो त्यांनी जास्तीत जास्त बॉल खेळायला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ विकेटवरती घालवायला पाहिजे, कारण 3 नंबर त्याचा फिक्स आहे. त्यानंतर रिंकू सिंग याची शक्यता आहे. एक नवीन नाव आहे, पण नवीन नाव जरी असलं मी म्हणतोय, पण आता जे भारताचं क्रिकेट झालंय कमी झालंय, पण त्यात त्यांनी एक दबदबा निर्माण केलाय. त्यामुळे रिंकू सिंगला आपल्याला इथे बघायला आवडेल सगळ्यांनाच. त्यानंतर येणारे सॅम बिलिंग्स किंवा शेल्डन जॅक्सन, हे 2 कीपर त्यांच्याकडे आहेत. सॅम बिलिंग्स पहिल्यापासून खेळवतील का मला थोडासा डाऊट आहे, पण शेल्डन जॅक्सन विषयी मला विशेष सांगायचं आहे की जो भारतातला आता सगळा जो क्रिकेटचा कालावधी पार पडलाय त्यामध्ये त्यांनी खूप आउटस्टँडिंग बॅटिंग देखील केली, भरपूर रन्स केले आणि चांगली किपिंग पण तो करतोय. त्यामुळे शेल्डन जॅक्सन किंवा सॅम बिलिंग्स दोघांपैकी मला एक जण वाटतोय. त्यानंतर येणारे त्यांचा गणाघाती फलंदाज आंड्रे रसल, याचा नंबर वरती होऊ शकतो, कारण जशी डावाची गरज आहे, जशा प्रकारे रन्स होत असतील त्याप्रमाणे याला वरती त्याचा नंबर येऊ शकतो. त्यानंतर येईल तो सुनील नरेन. त्यांच्याकडे हा एक ऑलराऊंडर खूप महत्वाचा आहे. उजव्या हाताने सगळं टाकतो, लेग स्पिन, ऑफ स्पिन, जोरात, सीमवरती बाउन्सर, तुम्ही सांगाल ते तो टाकतो. आणि हा एक ऑप्शन ओपनर म्हणून त्यांच्याकडे आहे बरं का, त्याला मध्येच कधीतरी लोक ओपन करायला देखील पाठवू शकतात. त्यानंतर येणार आहेत ते वरुण चक्रवर्ती.
जो की वरुण चक्रवर्तीने स्वतः इंडियाच्या टीममध्ये स्थान मिळवलेलं आहे आणि नवीन प्लेअर आहे. अय्यर बरोबर चांगलं त्याचं ट्युनिंग जमलेलं आहे, त्यामुळे तो पण येण्याची शक्यता आहे. मग मोहम्मद नबी किंवा टीम साऊदी या दोघांची नाव मी अशासाठी घेतोय कारण रूल IPLचा तुम्हाला माहिती की 4च फॉरेन प्लेयर्स तुम्ही खेळू शकता. त्यामुळे नाबीला आता संधी देणार का साऊदीला देणार? साऊदी थोडंसं फ्रजाईल आहे इन द सेन्स, कारण तो त्याला एक तर ह्या क्लायमेटला अॅक्युमुलेट करायला लागतं. वेस्ट इंडिज न्यूझीलंडमधनं येतो, माफ करा थोडीशी गडबड होते. आत्ताच आपल्याकडनं वेस्ट इंडिज येऊन गेलंय म्हणून देशाचा थोडासा गोळ होतोय, पण तो होणारच कारण पहिली मॅच आहे, सीझन चेंज झालाय, सगळीकडनं सगळे प्लेयर्स बदलले, त्यामुळे थोडीशी गडबड होते, माफ करा. तर टीम साऊदीविषयी मी बोलत होतो, त्याला थोडंसं जपून वापरावं लागेल कारण जसं की टुर्नामेंट पुढे जाईल, ज्यावेळेस जे इनिशियल स्टेजेसमध्ये असतात त्यावेळेस सगळ्यांना सगळं कळत असतं की कोण काय करतंय, त्यामुळे त्याला थोडंसं ठेवून वापरतील लोक. मग नंतर येईल भारताचा पेसर, तो आहे तो उमेश यादव. तो या संघामध्ये 100% असणार. नवीन बॉल तोच टाकणार कारण त्याला सर्वात जास्त कंडिशन चांगल्या माहिती आहेत. नवीन एक नाव अजून आहे, नवीन म्हणजे IPLचा 3 वर्ष खेळतो तो शिवम मावी, पण अजून एक्सपिरियन्स त्याला एवढा मिळालेला नाहीये. मला अजून एक ओव्हर आठवतीये, शिवम मावीनी 6 बाउंड्रीज खाल्ल्या होत्या, त्यामुळे थोडा तेव्हापासून त्याचा कॉन्फिडन्स थोडासा लो झाला होता. पण ही इज अ गुड बॉलर, तो संघात असणं गरजेचं आहे. चांगला फिल्डर पण आहे, जे की अय्यरला पाहिजे. स्वतः यंग लेग्स आहे, त्यामुळे त्याला नवीन लोक मैदानामध्ये पाहिजेत. त्यानंतर प्रॉब्लेम यांचा एक असा मला वाटतोय सध्या तरी, ह्यांच्याकडे जेवढे ऑस्ट्रेलियन्स आहेत म्हणजे फिंच आहे, तर पॅट कमिन्स आहे, हे लोक या टीमसाठी पहिल्या 5 मॅचेस अवेलेबल नसणार आहेत. हा खूप मोठा ड्रॉबॅक आहे. पण तोपर्यंत मी ज्यावेळेस ड्रॉबॅक म्हणतोय त्याचा दुसरा फायदा देखील असा होऊ शकतो की भारताचे जेवढे प्लेयर्स आता या टीममध्ये आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण ज्यावेळेस फिंच आणि पॅट कमिन्स येतील त्यावेळेस हे दोघं जण या 11 मध्ये खेळणार, दॅट इज फॉर शुअर. तो जोपर्यंत ही लोक नाही आहेत तोपर्यंत तुम्हाला जी संधी मिळतीये त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. तुला काय वाटतं? ॲब्सोल्युटली. आणि ही संधी फक्त 5 सामन्यांपर्यंतच मिळणार आहे, त्यामुळे खूप वेळ नाही आहे त्यांच्याकडे त्यांना स्वतःला सिद्ध करायला, सगळ्या नवोदित भारतीय खेळाडूंना. यस, तेही तुम्हाला माहितीच आहे की ही संधी त्यांना थोड्या दिवसाकरताच आहे, त्याचा फायदा तरी करून घ्यावा. पुढे जाऊयात, आपण बघूयात टॉप प्लेयर्सकडे. टॉप 3 प्लेयर्स मला तुझे सांग. CSK मध्ये तुला कोण वाटतंय? CSK मध्ये कदाचित मी आता थोडासा पुणेकर आहे म्हणूनही म्हणत असेल, पण आपला पुण्याचा जो स्टार प्लेयर, जो मागच्या हंगामात त्यांनी सर्वाधिक धावा केल्या होत्या CSK कडून आणि एकंदरीतच IPL मध्ये ऋतुराज गायकवाड हा बेस्ट बॅट्समन आजचा ठरू शकतो असं मला वाटतं. मी थोडंसं काउंटर करणार आहे. आता तू जसं तुझ्या बॅट्समनची नाव सांगेला, मी माझे बेस्ट बॉलर तुला सांगणार आहे. तर तुझ्या अगेन्स्ट जो तू म्हणतोयस तुझा चांगला बॅट्समन आहे, टॉप बॅट्समन, त्याच्या अगेन्स्ट माझा टॉप बॉलर जो येईल KKRचा, मला वाटतं 2 नावं मी देईन तुला. उमेश यादव, कारण चांगल्या लयीत आहे आणि जबाबदारी त्याच्यावरती आली. त्याला माहिती आहे की स्पेअर हेड ज्याला म्हणतात तो या टीमचा हा आहे ॲज फार एज बॉलिंग इज कन्सर्न, त्यामुळे त्यावरती जबाबदारी आहे. आणि वरुण चक्रवर्तीचं नाव पण मला इथे घ्यायचं आहे, तो त्रास देऊ शकतो. मला वाटतं वरुण चक्रवर्ती त्रास देऊ शकतो जर त्याला नवीन बॉल अचानक ह्यांनी दिला तर, जे कधी कधी ते देतात. आणि उमेश यादव मला तितका त्रास दिला असं का वाटत नाही, कारण त्याचा बॉल झटकन येतो बॅटीवर आणि ऋतुराजला तेच आवडतं खेळायला. येस, कळेलच. थोडाच वेळ राहिलाय. माझा टॉप बॉलर मी तुला सांगितलं, माझा टॉप बॅट्समन मला जो वाटतो जो आज दंगा करेल किंवा रादर या टुर्नामेंटलाच दंगा करेल, ते एकच नाव मला समोर येते, ते म्हणजे श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर चांगला खेळू शकतो, मला मान्य आहे, पण माझ्याकडे एक बॉलर आहे, नवीन बॉल टाकतो आणि तो श्रेयस अय्यरला त्रास देऊ शकतो असं मला वाटतं. माझा टॉप बॉलर असं असणार आहे क्रिस जॉर्डन. नवीन बॉल टाकतोच म्हणाला ना, त्यामुळे मला काय काळजी नाही. श्रेयस 3 नंबरला येतो, तोपर्यंत त्याच्या 2 ओव्हर संपलेले असतील, त्यामुळे श्रेयस आज दंगा करेल, दॅट इज फॉर शुअर. साधारण ऑलराऊंडर्सकडे येऊयात. मला वाटतंय की माझ्याकडे KKRकडे माझा चांगला ऑलराऊंडर जो मी म्हणेल ज्याला की सगळ्याच गोष्टीत फायदा होईल, तो एकच नाव आहे, ते व्यंकटेश अय्यर. ओपन करतोय, बॉलिंग सुद्धा करू शकतो, फिल्डिंग तो उत्तम करतोच आहे. तुझ्याकडे असं कोण आहे? माझ्याकडे एक काय हुकमी एक का, आमचा कप्तान Oh. रवींद्र जडेजा सारखा ऑलराऊंडर T20 लीग्स मध्ये कुठे आहे आज, असं माझं मत आहे. अगदी खरं आहे. त्याला विसरताच येणं शक्य आहे, विसरू देणारच नाही ती व्यक्ती आपल्याला, कारण नावच त्यांनी स्वतःच एवढं मोठं करून ठेवलंय आणि कामगिरी देखील त्यांनी तशी केलेलीच आहे. थोडं येऊयात, प्रेडिक्शन करूयात आपण स्कोर बाबत. तुला साधारण काय वाटतं कुठपर्यंत स्कोर पोहोचू शकतो आज? विकेटकडे पाहता आणि एकंदरीतच कंडिशन्स वानखेलेल्या ज्या असतात, आधी जे स्कोअर झालेले त्या सर्व गोष्टींकडे पाहता, या 2 संघांकडे पाहता मला असं वाटायला लागले की 180, 185, 90 पर्यंत जर केले
तर तो चांगला टोटल होऊ शकतो. फेअर इनफ. केले आणि होतील ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी नक्कीच असतात, पण हे विकेट जे आहे, आउटफिल्ड आहे ते 180-190चं आहे, दॅट इज फॉर शुअर. शेवटी पहिली मॅच आहे, प्रेशर असतं आणि जगातली नंबर 1 ची लीग आहे, त्याचं प्रेशरच वेगळं असतं. त्यामुळे आम्हाला वाटतंय की 180-190 पर्यंत धावा आज पोचू शकतायत. तर मित्रांनो, आजची मॅच बघायला विसरू नका. थोडंसं सांगूयात तुम्हाला पुढच्या मॅच बद्दल, जी की होणार आहे उद्याला. उद्या 2 मॅचेस आहेत ना सुचेरित, उद्याला 2 वेळा आपल्याला भेटायचंय तुम्हाला. 2 मॅचेस कुठल्या कुठल्या आहेत त्या तुम्हाला सांगतो. पहिली आहे DCMI, एकमेकासमोर खेळणार आहेत, ते खेळणार आहेत ब्रेबॉर्न स्टेडियमवरती. ती मॅच आहे दुपारी 3:30 वाजता, म्हणजे आम्ही तुम्हाला भेटणार आहोत सकाळी 11 वाजता. आणि दुसरी जी मॅच आहे, दुसरी मॅच आहे PBKS पंजाब किंग्स वर्सेस RCB रॉयल चॅलेंजर बेंगलोर, या 2 संघामधली मॅच आहे. ती असणार आहे संध्याकाळी 7:30 वाजता. त्यामुळे त्या मॅचसाठी तुम्हाला भेटणार आहोत आम्ही 4 वाजता. तर ह्या दोन्ही मॅचेस पाहायला विसरू नका उद्याला. तोपर्यंत पाहत राहा सकाळ.